गुरु आणि आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे मी टाटा नेक्सॉनसाठी एक धमाल अपग्रेड. आज आपण करणार आहोत क्यू4 मॅक्सचं अनबॉक्सिंग. तर चला सुरू करूया. हे आता काही दिवसाआधीच मला डिलिव्हर झाले आणि मी तरी हे लावले नाही. म्हटलं तुम्हाला सगळ्यांच्या समोर लावेन आणि याचं तुम्हाला अनबॉक्सिंगचा एक्सपिरियन्स देईल की एक्झॅक्टली हे क्यू4 मॅक्स कसे आहेत. जर तुम्ही मटेरियल बघाल तर हे रबर आणि प्लॅस्टिकचं मिक्सचर वाटतं आहे. मी खूप सारे मार्केटमध्ये फिरून आलो, चेक केले मॅट्स सध्या मार्केटमध्ये कसे अवेलेबल आहेत. असे बऱ्याच प्रकारचे मॅट्स इथे अवेलेबल आहेत, बट त्याच्या टेक्स्चर आणि याला धरल्याच्यानंतर मी सांगू शकतो की याची क्वालिटी वेगळी आहे. आणि याचे रिव्ह्यू पण बघितले मी. याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं की याच्यामध्ये वॉटर रिटर्न जे पण असेल ते खूप इझिली रिमूव्ह करता येईल. मी बाकीच्या गाड्यांमध्ये बऱ्याच वेळा नूडल मॅट्स आणि ते 70 मॅट्स खूप काय काय मार्केटमध्ये आले. सो एवढं कन्फ्युजिंग होतं. सो मी पण काही रिव्ह्यू बघितले आणि काही व्हिडिओजच्या याच्यानंतर मी पण डिसिजन घेतलं की आपण क्यू4 मॅक्सला ट्राय करूया म्हणून. आणि आता खूप कमी चांगल्या पॅकेजमध्ये दिलं आणि याचं मटेरियल पण खूप चांगलं वाटतं आहे. सो आपण इन्स्टॉल करून बघूया की खरंच हे सोपं आहे वापरायला की कसं आहे. तरी तुम्ही बघू शकता की पहिली याची रिक्वायरमेंट होती की पहिलं तुमचं जे पण खाली मॅट असतील किंवा तुमचं जे पण तुम्ही एक्स्ट्रा लावलेलं असली गोष्टी त्या खालच्या काढायच्या, थोड्या क्लीन करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर इन्स्टॉल करायचं आहे. तो मी डस्टिंग करून घेतलेलं आहे आणि याच्यावरती आपण हा आता ड्रायव्हिंग साईडचा जो मॅट दिलेला आहे तो आपण इन्स्टॉल करून बघूया. तो आपण ड्रायव्हर साईडचा क्लिक केलेला आहे. जसं की तुम्ही बघू शकता एकदम 8 to 8 फीट झालेलं आहे आणि याला मी हलवून बघतोय. हे जागेवर फिक्स आहे. तुम्ही ड्रायव्हिंग करताना हे अजिबात जागेवर हलणार नाही आहे आणि तुम्हाला खूप चांगली ग्रिप मिळणार आहे याच्यावर.